नमस्कार, ग्रामीण विचार चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत। तसेच माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा। पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त लहानपणाला उजाळा। 14 नोव्हेंबर म्हणजे भारताचे प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती। यांच्या जयंतीनिमित्त बालदिन साजरा केला जातो, कारण त्यांना लहान मुले फार आवडत होती। काही वर्षा अगोदर शाळांमध्ये जे थोर पुरुष होऊन गेले त्यांच्या जयंत्या मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जात होत्या। आणि आता भारतीयांनी पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण केल्यामुळे आत्ताची पिढी हे सर्व विसरून गेली आहे। त्याच जुन्या आठवणींना उजाळा मिळावा या निमित्ताने 14 नोव्हेंबर 2025 रोजी आसन गावातील अंगणवाडीत अंगणवाडी सेविका सौ आशाताई चंदे व मदतनीस सौ संगीताताई चंदे यांनी गोंडस चिमुरड्यांना मार्गदर्शन करून नाचरे मोरा या गाण्यावर सुंदर नाच करून घेतले व चाचा नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांना मानवंदना दिली। ग्रामीण विचार चॅनल शहापूर प्रतिनिधी हिरामन चंदे।